संघटित असंघटित क्षेत्रातील सरकारी निमसरकारी व खाजगी क्षेत्रातील कर्मचारी बेरोजगार तथा शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी 24 सप्टेंबरला संघर्ष मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चात हजारोच्या संख्येने कर्मचाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक सहभागी झाले. शहरातील विविध मार्गाने मार्गक्रमण करीत हा मोर्चा आझाद मैदानात धडकला. दरम्यान या मोर्चात 100 पेक्षा अधिक संघटना सहभागी झाल्या. केंद्र व राज्य सरकारने मागील काही वर्षात घेतलेल्या निर्णयांचा संघटित असंघटित क्षेत्रातील तसेच सरकारी निमसरकारी व खाजगी क्षेत्रातील कर्मचारी बेरोजगार पेन्शनर शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनमानावर विपरीत परिणाम झाला असून समाजातील सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. तसेच सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विविध मुद्द्यांवर राज्य सरकार तातडीने निर्णय घेऊन तत्परता दाखवित नसल्याची भावना दिवसेंदिवस वृद्धिंगत होत आहे. कर्मचारी कामगारांना सतत पाठपुरावा करून देखील केवळ आश्वासने मिळत आहेत. त्यामुळे याबाबत जनमानसात प्रचंड असंतोष निर्माण झालाय. या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी यवतमाळसह जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील 100 पेक्षा अधिक संघटनांनी रविवारी 24 सप्टेंबर रोजी एकत्रित येऊन यवतमाळ येथील आझाद मैदान संघर्ष मोर्चा काढला. स्थानिक आझाद मैदान येथून या मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर पाचकंदील चौक, इंदिरा गांधी मार्केट, हनुमान आखाडा चौक, कामगार चौक, समता मैदान, LIC चौक, संविधान चौक, दत्त चौक, संत सेना चौक, नेताजी चौक मार्गे पुन्हा आझाद मैदान येथे मोर्चा विसर्जित झाला. यावेळी आझाद मैदान येथे सभा घेऊन आंदोलनाचा पुढील रूपरेषा विशद करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीताने आंदोलनाचा समारोप करण्यात आला. मोर्चाचे नेतृत्व डॉक्टर रवींद्र देशमुख यांनी केले. यावेळी नंदकुमार बुटे मुख्य संयोजक, महसूल विभाग विजय ठाकरे संयोजक आयटक, मंगेश वैद्य वैद्यकीय महाविद्यालय संयोजक, आशिष जयशंकरे आरएस संघटना समन्वयक, नदीम पटेल, किशोर पुणकर तसेच सरकारी निमसरकारी कर्मचारी संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार बेरोजगार कंत्राटी कर्मचारी आशा वर्कर्स अंगणवाडी सेविका उमेद कर्मचारी पेन्शनर्स शेतकरी आदी विविध क्षेत्रातील सुमारे 30,000 कामगार व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. यामध्ये सन 2005 नंतर सेवेमध्ये लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. सर्व क्षेत्रातील कंत्राटीकरण रद्द करून सर्व क्षेत्रातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यात यावे. शिक्षकांची 55,000 रिक्त पदे एकाच टप्प्यात तातडीने भरण्यात यावीत. तसेच आकृती बंधानुसार सर्व सर्वंगारातील रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी. शासनाच्या सर्व क्षेत्रातील पदभरतीसाठी बेरोजगारांना स्पर्धा परीक्षाकरिता राजस्थान सरकारप्रमाणे किमान शुल्क आकारण्यात यावे. संपूर्ण देशात शेतकरी आत्महत्याकरिता प्रसिद्ध झालेल्या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्याकरिता सरसकट विनाअट हेक्टरी रुपये 50,000 रुपये देण्यात यावे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या.